पैसे बुडव्या कोंबड्या चोर, फसव्या फाटक्या तोंडाचा, अशा उपाध्या काही लोकांना दिल्या जातात। सदा खोद असेल किंवा त्याचा दुसरा सहकारी बैल जो कोणी असेल, अहो हे खाल्लेले पैसे बुडवतात आणि घाणेरडं राजकारण केलं म्हणून तमाशा करतात। अहो तुम्ही आमदार आहे आणि आमदार जर लोकांचे घर बुडवणार असेल, कोंबड्यामध्ये भ्रष्टाचार करणार असेल, कोंबड्या चोर असेल, खाल्लेला पैसे देऊ शकत नसेल, तर याच्यापेक्षा करंट नेता माणूस व्यक्ती दुसरा कोणी असू शकत नाही। सदाभाऊ खोत सांगलीतून जन्माला आले आणि राजकारण करताय, सांगलीचा किंवा त्या भागाचा इतिहास काय सांगतो हे अशा कडकनात भाकरी खाऊन गांडीला हातपुसून फिरणारा माणूस, हॉटेलवाल्यांना बुडवणारा माणूस, बट्टा लावला बट्टा राजकारणाला, स्वतःचीही कवडीची किंमत नाही असा व्यक्ती म्हणजे सध्या महाराष्ट्रामध्ये आला। हे मला त्यांच्याविषयी अजिबात सुडाचं राजकारण नाही, मला त्यांच्याविषयी वाईट बोलायचं काही नाही, पण एखादा उद्योगधंदा करणारा कुठल्याही पक्षाचा माणूस असू द्या, जर तो कुटुंबासाठी स्वतःसाठी आपल्या उपजीविकेसाठी जर हॉटेल चालवत असेल, तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, संघटनेचा असू द्या, काय देणे, त्याचं ते धंदा चालावा म्हणून त्या ठिकाणी लोक मदत करतात, हो बँका मदत करतात। शाहू महाराजांनी तर म्हणजे जाती जातीमध्ये भेद करणाऱ्या व्यवस्थेमध्ये गोरगरीब दलित कुटुंबाच्या त्या ठिकाणी हॉटेलमध्ये जाऊन तिथं चहा पिले, बसले आणि संदेश दिला की हे सगळे आपण एकत्र आहोत। अशा महाराष्ट्रामध्ये एक माणूस हॉटेलमध्ये जातो, खा खा खातो आणि हात पुसून बाजूला येतो आणि आमदार झाल्यानंतर तो ज्यावेळेस त्याच गावात जातो, पैसे मागितले जातात उधारी द्या म्हणून, उधारी बुडव्या म्हणून हा माणूस त्याच्यावरच त्या ठिकाणी हॉटेल मालकाला बदनाम करतो। हे महाराष्ट्राचं राजकारण नाही। असंच त्या कडकनाथ कोंबड्याचं काहीतरी कानावर आलं होतं, काय भ्रष्टाचार लुटलं सगळ्यांना, आणि हे दुसऱ्यांना राजकारण त्या ठिकाणी शिकवणार, घाणेरडं बोलणार, अहो ते नालायक होते म्हणून तुम्हाला दिलं, तुम्ही काय उदबत्ती पेटवली, तुमचा तर दिवा हा उदारीनंच बुडवला तुम्ही। महाराष्ट्राला असले नेते नको आहेत, असल्यांना घरी बसवलं पाहिजे, कारण हे कधीच कुणाचे नव्हते, हे फसवे आहेत, हे पाटीत सुरा खोपसणार आहेत, हे चांगल्या नेत्यांना बदनाम करणार आहेत। अहो ज्यांनी मोठं केलं त्याची स्वाद सोडणारी माणसंही ही दुसऱ्याशी काही मन राखणार आहेत। बुडवे हे बुडवेच असतात, बुडवे हे कुणाचेच कुणालाही उपदार येऊ देत नसतात, कारण बुडवे हे टोल धाड असतात, हे नेहमी स्वतःचा स्वार्थ बघणारे असतात। अशापासून सावधान। बांधवांनो, महाराष्ट्रातील जनतेला हात जोडून विनंती आहे की उधारी बुडव्यांपासून किंवा भ्रष्टाचार करणाऱ्यांपासून, गोरगरिबांना वेठीस धरणाऱ्यापासून महाराष्ट्राने सावधान राहिलं पाहिजे। राजकारणाची इज्जत घालवण्याचं काम हे सदाभाऊ खोतनी केलं, म्हणजे आपण ज्या हॉटेलमध्ये खातो ज्याचं बिल 66,400 रुपये, अहो 66,000 असू किंवा 68,000 असू, आपण एखाद्याला फसवतोय, त्याचं 1 रुपया बिल देत नाही, आणि ज्यावेळेस त्याच गावात आपण तोंड घेऊन जातो आणि तो माणूस अडवतो, त्यावेळेस आपण त्याला पैसेसुद्धा देऊ शकत नाही, ही तुमची घाणेरडं राजकारण। राजकारण बदनाम केलं हे राजकारणी म्हणजे सदाभाऊ खोत, म्हणजे खरं तर हा माणूस राजकारणीसुद्धा नाही, कधी कोंबड्या चोरतो, कधी कडकनाथ कोंबड्याचं मग घाणेरडं त्या ठिकाणी भ्रष्टाचार करतो, कधी आता 66,000 रुपये त्या हॉटेल मालकाला देत नाही। अरे काय आपण किती बेइज्जत होतो, किती घाणेरडं राजकारण करतो, आपण एखाद्याच्या विषयी किती सुडाची भावना घेतो, का तर तो दुसऱ्या पक्षाचा आहे। अहो कधी काळी तुम्ही दुसऱ्या पक्षाचं, दुसऱ्या संघटनेचं पाणी भरत होता ना, परंतु इज्जत घालवून घेण्याचा काहीतरी प्रकार असतो, म्हणजे स्वतःही राजकारणामध्ये बदनाम व्हायचं पैशासाठी,
मध्ये एक यांची व्हिडिओ क्लिप आली होती की भाजपमध्ये गेलो सालं, परंतु आम्हाला दोघांना नुसतं वापरतात, स्वतःच्या मतदारसंघात पाच पाच पन्नास पन्नास कोटीचे कामं करतात, आम्हाला छदाम देत नाही. अहो हा पैशासाठी हापपलेला माणूस सध्या बी काय, पैसे घेऊनच सेटलमेंट केली असेल आणि माघार घेतली असेल. मी सांगितलं होतं, म्हणजे राजकारणाला बदनाम करणारा किंवा कार्यकर्ता म्हणून बट्टा लागलेला कार्यकर्ता म्हणजे सदाखोत. पैसे देऊ शकत नाही, खाल्लेले, याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं.